तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी पोलवर चढणं कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठणार होतं। कुडाळमध्ये ही दुर्दैवी घटना घडली आहे। कुडाळ इथं विद्युत कर्मचारी धनंजय फाले हे विद्युत पुरवठा सुरळीत करत असताना जखमी झाले। सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, यावेळी अनेक ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता। हा विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी विद्युत कर्मचारी धनंजय फाले हे विद्युत खांबावर चढले होते। यावेळी शॉर्ट सर्किट होऊन ते विद्युत खांबाला चिकटले आणि तिथंच अडकून पडले। त्यांना जखमी अवस्थेत विद्युत पुरवठा बंद करून खाली काढण्यात आलं। ओरोस इथं अधिक उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय, मात्र त्यांचा चेहरा पूर्णपणे काळा पडला असून ते गंभीर जखमी झाले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।